गाईच आम्ही आज ना अडे काय करतोय आता हा कोण असंय कोण तू नक्की कॅमेरामन असय माझं शूटिंग कर मी पत्रकार करते करते ठेवतो मोबाईल हे मरता करते रे वासाड्या माझं माईक खय माईक काढ चल चल दी माईक दी त्याचा काय आला काय उंदऱ्यान त्याची वायरस खाला बरं आहे मा टकलीन मला 2000 तो माईक होतो ह्या फेस्तूल आणले रे मी हे ना बोल हे कसलं मेला स्क्रू ड्रायव्हर आणलं मला खयसू कोणाकडनं पैसे घेऊन मला चॅनल सुरू केलं घालायचा पैसे मेल्या उंदरान खाल्ल्या ह्याना खाल्ल्या चल चल मोबाईल काढ चल घे शूटिंग काढते कसलं मेला मोबाईल शूटिंग करतं कॅमेरा 70,000 काय काय कॅमेरो वासडा कॅमेरो म्हणजे ती काय देवळातली परसादी काय रे वाटत ती मेल्या 60,000 माझं उत्पन्न नाही वार्षिक पिवळा रेशन कार्ड पिवळा सांगतात चालू कर मरता करतोय बघ नमस्कार मंडळीनू मी तुमच्या लाकडीचो हीच बात पे हक दिये चल पुन्हा घ्यायचं काय मेलो बोलता असं नाही ना वाईट सुख होता ना चल परत घे रिटेक घे हा नमस्कार मी तुमचो लाडकीचो बाबूराव गणपतराव धापटे माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करतो आज आम्ही चाललो असो शाळेत नाही तुम्ही म्हणतात त्या शाळेत ना त्या शाळेत विद्यार्थी घडतात आणि आम्ही जातलो ना शाळेत त्या शाळेत मूर्ते घडतात तुमका कळलं असतलात आम्ही चाललो गणपती शाळेत चला तर बघूया काय काय घडतात त्या गणपती शाळेत हॅलो झालो व्हिडिओ दिलो दाखत कळत झालो हा देख मस्त झालो आता ना कोण गावता काय बघ्या ऐकतो कोंबार काढ्या कोणा कोणतरी येता असं दिसता रे गो तुका काय झाला वासाड्या पोटात दुखतं ऍक्टिंग करतोय रे थांबत तरी तू खेक्का मरते गबरा सरळ बरं थांबतो तो वायच आमका आखेरीक सोड जरा बसा मध्ये चल बस बस सोशल डिस्टन्सिंग ठेवून बसा हा? सोशल डिस्टन्सिंग टू व्हीलर आहे तुझी एसटी असल्यावर का काय सांगतं हा माहिती आहे बसा चला चल गप्पी. बस बस मी बस उतार पहिलो उतार काय आला कोण आहे तू कॅमेरा होय कोण आहे तू कॅमेरा आम्ही खय चाललो तर कळाक नको उलटो बस शूटिंग कर मध्ये खय जातो त्याचा मोबाईल काढून उलटो बस मरता खय वसाडो एका घेतलं एका देव जाणा बसलं होय. हा बसलात रे होय चल चल शूट घे अडेसून हे सगळे मूर्ती दिसा गोय हे बघा मी मास्क लावतोय
नमस्कार मंडळींनो, तुम्ही बघू शकतात आम्ही हडे हे विनायक मूर्ती कला केंद्र हडे आखेरी गेल्लो असो आणि माझ्या मागे हडे बघू शकतात तुम्ही हे गणपतीचे नयनरम्य आणि नेत्रदीपक असे मूर्ती तयार होत असत बघू शकतात. आणि हे बघू शकतात गबरे वसाड्या तिथे मोठी मोठी शब्द वापरते ते सरळ आणि साध्या भाषेत बोल. हा चल चल हा बोल हे परत घ्या. मध्ये मध्ये मरता वसाडू. आता आम्ही प्रत्यक्ष आत जाऊन बघूया काय चालू असा कामा काय चालू असत ती तेव्हा त्याला माझ्या मागसून ये शिरा घाल वरा वसाडा चप्पल आहे तुटला काय मेला पेमेंट जाऊ नाही काय नाही आता एडिट मारा पडलेलो दाखवशी याच अडे तुम्ही बघू शकता ही माती या क्लोज मार अडे क्लोज मार ह्याच मातीपासून ना हे गणपतीचे मूर्ती बनतात. घे रे घे मूर्ती रे हा आणि बघू शकता ही माती कशी असा ती किलो मार मी माती बघतोय काय असं हळसून या माझ्या मागसून हे बघा हळे अशी गणपती असत आणि हे रुपये गेलो वसाडू अरे काय करत चल तरी माझ्या मागशी मेलो मरता अरे तुम्ही बघू शकता किती मूर्ती असत आणि बघा अडे सगळे आता काम चालू असा काय मूर्त्यांचं काम चालू असा अजून रंगोचे असत आता रंगकाम होताला थोड्या दिवसांनी आणि बघू शकता किती चांगले मूर्ती असत सगळे तयार होतात. चला आता गायची आता या करूया विटवून नाही इंटरव्ह्यू घ्यायचं या आता माझा काय झाला का अरे काय झाला तू गणपती बघ मला कसलो जातो यंदा हेच घेऊ काय रे मॅड झालं तुला वाटला का महाग असतो तू माग काय तू मला माझा पगार देणे नाही काय नाही चल पगार मागता काम करणं नाही काय नाही पैसे ही मूर्ती बुक करतोय मी असली हा दरवाजा एवढंच होतं तुझं आणि ही मूर्ती घेतली काय असतं पण सीओ बिओ कसले चल ते शूटिंग कर मला आता काय करताय हो तुम्ही गणपती मी काय म्हणतो असे हात असतात ना ते वाईट जरा असे गेले तर बॉडी बिल्डिंग कसे असे हो असे कसे करतात पेलवान दाखवतो गणपती दाखवतो आम्हाला हो नाही पण करून बघा ना म्हणजे जरा असे बरे वाटतं नाही करून ना आम्ही मजा करणार ना आमच्या गणपती लोकांनी हो म्हणून करतो असा का हो असा नाही पण केलात तर एकदम असे म्हणजे नाही आम्ही गणपती करतो आम्हाला गॅडला करू का नाही असं काय पण सांगतात मरे हे हडे काय करतात काका आता काय करता दागिने घालता मी काय म्हणतो जर होय असा धोतार असा ना ह्याच्यावर असे दागिने सगळे असे घातले असा बरं इच्छा घालून तरी बघा मग असा कसे घालतो सकाळी जायचं मी इंटरव्ह्यू घेऊ माझं पण 106 वर्ष झालं ते पण मूर्ती बनवचे ते आपलं काम तितक्याच बरोबर आहे हा करा काम करा नमस्कार मंडळींनो आमच्याबरोबर ह्या चित्रशाळेचे मालक रमाकांत नाईक असत तर आम्ही त्यांना विचारूया त्यांनी सुरुवात कशी केली आणि त्यांचा अनुभव काय असा तर बोला तुम्ही कधीपासून गणपती बनवूक सुरुवात केला साधारण 72 साला झाल्यापासून सुरुवात केला तुमका आवड कशी लागली आवड मला शाळेत हायस्कूलमध्ये पेंटिंगची आवड होती पहिल्यापासून आणि तुम्ही पहिलो गणपती म्हणा किंवा कशी सुरुवात केला पहिलं एक आपलं गणपती आणि 1,002 गणपती केले लोकांना आवडल्यामुळे वाड्यातले पुढच्या वेळी सगळेच करते हां त्याच्यानंतर शाळेची सुरुवात झाली मग बाजारात शाळा आली अखेरी बाजार अखेच्या बाजारात हां थंय किती करतात गणपती हे जवळजवळ 150 पर्यंत गणपती केले आणि आता हय किती असतात आता दरवर्षी 250-300 पर्यंत असतात
आता शाळा भरपूर झाली त्यामुळे थोडीफार कमी जातो जास्त आहे हो आता असं आणि हय तुमच्या मदतीक कोण कोण असतं म्हणजे आवडातले असतात की बाहेरचे पण कोण आवडतं येतात? गावाचे गावातले म्हणजे इच्छुक असत सगळे होय. आणि या काय पुढे असाच चालत राहून असा होय चालू राहतो. धन्यवाद आमका माहिती दिल्याबद्दल आणि अनुभव दिल्याबद्दल. त्याची आमच्याबरोबर हडे बघू शकतात पांडुरंग नाईक असतात हे हस्तकला सगळं म्हणजे गणपती असतात तो हातान बनवतात सगळा हे बघा ह्या पाटावर सगळ्या काय काय पार्ट बनवायचं आणि मग ह्या करतात तर त्यांना विचारूया तुका ह्या आवड खयसून लागली आवड काकांक बसून हो काकांका चित्रकलेची आवड आणि गणपती करतात आधीपासून तर लहानपणापासूनच गणपतीची आवड चित्रकलेची आवड तुका आता पुढे काय करूचं असं म्हणजे मोठी शाळा करूची आवड आता काय मी अप्लाय केलं त्यांचं तेव्हाची लास्ट इयर तेव्हा कम्प्लीट झालं पुढे बघूया ह्या कंटिन्यू केलं सर हो त्यामध्ये भरपूर असतात आता याच्यावरती अख्खं तुझं गणपती झाल्यावरती चेहरा होता तो पण हातीच बनवला. चेहऱ्याने हात हां. सगळा म्हणजे तू हाती गणपती हो म्हणतो हाती बनवून वायच म्हाका नागपंचमी नाग पण बनवली होतो सो हो येईन बरे आणि गोपाळ पण बनवते ना तू होय तो पण बनवली बरे हाती देऊया असं एकदम झगमगान दिसा गयो काय रे बरोबर ना तर धन्यवाद आमका माहिती दिल्याबद्दल होय मंडळीनो आम्ही आज दिल्लो विनायक मूर्ती कला केंद्र आकेरी हडे आणि हे त्यांचे मालक असत तर आम्ही त्यांना धन्यवाद देऊया की ते इतकी वर्षा प्रेमाने निष्ठेने या काम करत असत या सोप्या काम नाही असा ते का एक काय म्हणतात तसा एक जिद्द लागता कष्ट होत भरपूर मेहनत असा एका जाग्यावर बसून ते रंगकाम म्हणा किंवा फिनिश त्यानंतरच तुमका एक अशी सुबक आणि चांगली मूर्ती गावता त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद देऊया आणि तुम्ही हे काम आता असाच उत्तरोत्तर करत राहा हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना